नमस्कार. नमस्कार. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्या प्रदा भव. सरस्वती मातेला आणि माझ्या गुरूंना मनोभावे वंदन करते आणि प्रार्थना करते की त्यांनी माझ्या कंठामध्ये माझ्या जिव्हेवर विराजमान व्हावं आणि जी काही आम्ही ही सायं प्रार्थना करतो आहोत ती त्यांच्या चरणी रुजू करून घ्यावी. सर, गुरुवारच्या सायं प्रार्थनेच्या निमित्ताने आपण सगळे एकत्र आलो आहोत. दर गुरुवारप्रमाणे आजही नामधून करून त्या ईश्वराला आवाहन करूया. नक्की नक्की. येस सर. नामधुनेला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुवारच्या सायं प्रार्थनेच्या निमित्ताने आपण सगळे एकत्र आलो आहोत. आज गोखले सर कोणत्या विषयावर मार्गदर्शन करणार याचाच विचार तुमच्या मनात सुरू असणार आहे. चला, सरांना आपण ऑनलाईन व्यासपीठावर आमंत्रित करूया. नमस्कार. नमस्कार सर. सर, दर गुरुवारप्रमाणे आजही एक प्रश्न मनात आहे.
म्यूट आहे, आवाज म्यूट आहे सर. येस सर, तो प्रश्न मनामध्ये असा आहे की असं जर आपण भारतीय संस्कृतीचा अभ्यास केला तर या संस्कृतीमध्ये असंख्य कला आहेत. या कला शिकणं, त्या जमणं किती महत्वाचं आहे. छान. नेहमीप्रमाणे तुमचा प्रश्न छान आहे. असं म्हटलं जातं की 64 कला आहेत. तर मला वाटतं एका आयुष्यामध्ये एवढ्या शिकून आत्मसात करणं फारच कठीण गोष्ट आहे हो. आता प्रश्न असा येईल की 64 कला आहेत त्या कोणत्या, असाही मला प्रश्न येऊ शकेल. सर जरा सांगा ना कोणकोणत्या 64 कला आहेत. तर मी असं सांगेन की एक छानसं पुस्तक आपण पब्लिश केलंय, नक्की काय, आणि त्या नक्की काय मध्ये 16 विद्या सुद्धा दिल्या आहेत आणि 64 कला सुद्धा दिल्या आहेत. दैनंदिन जीवनामध्ये यातल्या कोणत्या कला उपयोगात येतात ते सांगणं फार कठीण आहे. पण तुमचा प्रश्न इतका छान आहे की त्यांनी असं वाटतं की एक कला जरी माणसाने त्यातली आत्मसात केली ना तरी 64 कला अभ्यासून उपयोगात आणायची याची गरज नाही पडणार. पण ती एक कला फार आणि फार कठीण आहे. जे आता विचार केला तर फार कठीण आहे आणि करायचीच म्हटली तर फार सोपी आहे. कारण 64 गोष्टी करण्यापेक्षा एक गोष्ट करणं कधीही सोपी आहे. पण हे एकच काहीतरी करायचं आहे आणि ते एकच म्हणजे काय, तर अगदी सोपं तुम्हाला सांग. हे एक काय करा, तर माणसाला कुठे थांबायचं हे कळलं पाहिजे. क्या बात, क्या बात. आता हे कुठे थांबायचं म्हणजे सगळ्या बाबतीत आलं ना. एकाच ठिकाणी कोणीतरी तुमच्याशी बोलतंय आणि ते बोलणं कुठे थांबवायचंय, कुठपर्यंत विषय न्यायचा आहे हे कळलं पाहिजे. खरंय. तुम्हाला सांगतो, बारामतीला माझं एक लेक्चर होतं आणि वास्तूवर लेक्चर. इंट्रोडक्शन लेक्चर मध्ये सुद्धा अनेक गोष्टी आपण सांगतो लोकांना. खरंय. आणि तशा त्या गोष्टी सांगितल्या गेल्या. त्यावेळेला आपल्याबरोबर एक वालावलकर सर म्हणून होते आणि लेक्चर संपल्यानंतर एक 10-15 मिनिटांनी ते येऊन मला म्हणाले की सर 2 वास्तू तज्ञ तुमच्याशी काही बोलू इच्छितात. तर म्हटलं वास्तुतज्ञ आहेत तर काय आता बोलणार आहेत ते. तर ते म्हणाले की त्यांनी सांगताना असं सांगितलं की सगळाच विषय तुम्ही वेगळा मांडला. म्हणजे आजपर्यंत आम्ही जे काही कन्सल्टिंग करतोय त्याला सगळी बगल दिली आहे आणि काहीतरी वेगळंच आमच्या कानावर आज पडलंय. तर मग असे काही मुद्दे, अशा काही गोष्टी त्यांना जाणून घ्यायच्या. तर म्हटले यासाठी बोलायची काही गरज नाही आहे, त्यांना सांगा पुढची बॅच अटेंड करा, सगळं कळून जाईल. खरंय. पण पैसे खर्च करून काही करायचं असतं ही गोष्ट फार कठीण. मिळेल तेवढं घेऊया असा भाग असतो. आणि त्यावेळेला लोक हा विचार करत नाही की समोरचा माणूस 2 तास सतत बोललाय आणि आम्ही नुसते गप्प ऐकतोय. त्याचा फार घेतो असंही नाही, आपण 2 तास नुसते ऐकत होतो तर आम्ही फ्रेश आहोत पण तो माणूस दमलेला असेल. मग नव्या जोमानी हे लोकांना त्या माणसाशी बोलायला येतात. खरंय, खरंय. मी त्यांना म्हटलं की ठीक आहे, त्यांना काय बोलायचं आहे तर बोलू दे, पण एक नक्की आहे की माझ्याकडनं कोणताही विषय त्यांच्याकडे जाणार. मला म्हणाले की सर डिफिकल्ट आहे कारण ते दोघं पण पोचलेले आहेत तसे आणि भरपूर काही काढून घेत आहेत. म्हटलं बघू दे, त्यांना त्यांचा प्रयोग करू दे, आपण आपला प्रयोग करू. असंख्य टेक्निक्स आहेत
त्या टेक्निकचा सगळा अभ्यास केलेला असतो आणि त्यामुळे मी म्हटलं की ठीक आहे, त्यांना येऊ दे. ते येऊन माझ्या पुढ्यात बसले आणि आश्चर्य वाटेल तुम्हाला, 2.5 तास माझ्या पुढ्यात बसले होते. ते कशा तऱ्हेने कन्सल्टिंग करतात, ते काय गोष्टी वापरतात, कसे सल्ले देतात, हे सगळं मी ऐकून घेतलं, पण माझ्याकडनं काहीच सांगितलं. म्हणजे अगदी क्या बात. साध्या साध्या गोष्टी सुद्धा मी काही डिस्क्लोज केल्या नाहीत. पण मी त्यांना बोलत ठेवलं आणि त्यांना कुठेही असं वाटलं नाही की ह्यांनी काही सांगितलं. क्या बात है, क्या. अक्षरशः त्यावेळेला ते गेल्यानंतर वालावलकर सरांनी तिथे उभं राहून टाळ्या वाजवल्या होत्या. की क्या आज बात है. आम्हाला ही कला शिकताय. हम्म, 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 माणसाने कुठे थांबायचं? हम्म. मी बोलत गेलो असतो तर अख्खं वास्तुशास्त्र सांगायला सुरुवात केली असती. पण मला बरोबर आहे. माहिती होतं की इथे मला थांबायचं आहे, इथनं मला पुढे नाही जायचं आहे. हम्म. मग ह्याच गोष्टी घरामध्ये सुद्धा जर आपण वापरल्या की कधी कधी वाद होतात. क्षुल्लक कारण असतं, काहीतरी विषय पुढे जातो. पण त्याही वेळेला बारकाईने आपण अभ्यासलं वाद घालण्यापेक्षा, तर आपल्याला लक्षात येईल की इथे मी जर थांबलो तर पुढे वाद नाही होणार. खरंय. आणि किती सोपं आहे हे. फक्त काय करायचंय, तुमचं तोंड बंद करायचं. अवघड आहे. अवघड आहे, अवघड आहे. माणूस बोलतो कशासाठी माहिती आहे, की मला किती माहिती आहे हे सांगण्यासाठी बोलतो. बरोबर. आणि तुम्ही जर विचार केला मला काही माहितीच नाहीये, तर तुमचं बोलणंच संपलं ना. ऐकूनच फक्त घ्यायचं. अगदी खरंय. आणि जो माणूस खूप चांगलं ऐकून घेऊ शकतो, तो खूप चांगल्या तऱ्हेने बोलू शकतो. क्या बात. तुमची विद्वत्ता तुमच्या जवळ असते हो. मग ती लोकांना सांगण्यापेक्षा योग्य ठिकाणी मांडा ना. कोणाकोणाकडे उगाच काहीतरी बडबडत राहण्यात काय पॉइंट आहे. मग अशा तऱ्हेने जर आपण काही विचार केला तर कुठे थांबायचं. त्यात एक छोटासा भाग मी तुम्हाला सांगितला की बोलणं. हम्म, याच भागामध्ये दुसरा भाग येतो पैसे मिळवणं. ही अशी माणसं बघितली आहेत की त्यांना झेपत नाहीये, जमत नाहीये, वय 80 क्रॉस झालंय, तरी सुद्धा पैसे मिळवण्याची जी काही इच्छा म्हणून ती अजून संपली नाहीये. खरंय, खरंय. आज खरंच गरज आहे का हा पण प्रश्न. पण गरज नसताना सुद्धा विनाकारण प्रचंड धावपळ करणारे लोक माझ्या माहितीत आहेत. कालांतराने काय होणार, शरीराला त्रास होणार. मग शरीराला त्रास होण्यापेक्षा आनंद घ्या ना, शरीराला आराम द्या आणि त्याचा आनंद घ्या. सगळ्या ठिकाणी आता जे कोणी मोठे लोक आहेत, असं आपण नावाजलेले लोक आहेत, यांचा जर तुम्ही बारकाईने अभ्यास केलात तर तुम्हाला असं लक्षात येईल की ते अगदी योग्य वेळी थांबले होते. व्यावसायिक सुद्धा योग्य वेळी क्विट झाले होते की ठीक आहे आता खूप झालं, आता मुलगा बघेल. पण आम्ही हे सगळं नाही करायला तयार. आणि अगदी नावं घ्यायची झाली तर क्रिकेट विश्वातला बादशाह ज्याला म्हणू शकतो आपण, तो सुनील गावस्कर खूप छान खेळत असताना रिटायर्ड झाला. नियतीने त्याला काही कमी नाही केलं, पण कुठे थांबायचं हे त्याला कळलं आणि म्हणून तो आजही जगप्रसिद्ध आहे. क्या बात. तुमचा फॉर्म गेला, तुम्हाला टीम मधनं काढून टाकलं आणि आता तुम्ही खेळत नाही आहात, हे तुम्ही नाही थांबलात ना, हे लोकांनी थांबवलं. तुम्हाला थांबता आलं पाहिजे. अनेक लेखक तुम्ही बघू शकता. अगदी याच्यामध्ये तुम्ही पु ल देशपांडेंचं उदाहरण घेऊ शकता. एका सर्टन स्टेजला ते म्हणाले की ठीक आहे आता लिखाण नाही करायचं, बस झालं. पण हे पास झालं हा जो भाग आहे ना, हा आनंदाचा भाग आहे. आणि हा आनंद तुम्हाला घेता आला पाहिजे. आयुष्य पुढे खूप आहे, पण जर तुम्ही थांबलात तर तो आनंद घेऊ शकाल. आणि जर कार्यच करत राहिलात तर खरंच आनंद आहे. आणि मला वाटतं म्हणूनच ह्यासाठी ना रिटायर्ड होणं हा भाग ठेवला असेल. खरंय, खरंय. एक सर्टन स्टेजला तुम्ही रिटायरमेंट घ्या. जास्त ते कधीही देतात आणि प्रेमाने सांगतात VRS आहे, ती VRS CRS. पण माणूस म्हणतो की ठीक आहे रिटायर झालोय, आता तो मार्ग तरी मी थांबवला
हे थांबणं आयुष्यामध्ये ज्याला जमलं त्याला आपण म्हणू खूप छान यश मिळालेलं व्यक्ती आहे. पण नाही थांबलात, धावत राहिलात तर समाज तुम्हाला बाजूला करून टाकतो. आणि जेव्हा हा समाज बाजूला करतो ना त्यावेळेला पुढे काही मार्ग तुमच्या राहत नाही. आणि जेव्हा तुम्ही येऊन बाजूला होता तेव्हा भरपूर मार्ग तुमच्या पुढ्यात मोकळे आहेत. म्हणजे अगदी बघा एखादी म्हातारी बाई छानपैकी पापड वाळत घालते आहे किंवा गहू सुकत घालते आहे तर तिच्या चेहऱ्यावर जो काही आनंद असतो ना हा खूप मोठा असतो. कारण बाकीच्या गोष्टी आता तिने थांबवल्या. आता तिला काय करायचंय तर निसर्गाशी राहायचंय, घरातल्या गोष्टींमधून आनंद घ्यायचा आहे पण बाहेर धावपळ नाही करायची. धावपळीचं आयुष्य सतत जगण्यापेक्षा एक आनंदाचं आयुष्य जगता आलं तर तो फार मोठा आणि मोठा भाग असू शकतो. क्या बात आहे. लोकांना कदाचित पटणार नाही हे. म्हणजे एका माणसाने मला सांगितलं होतं की मला संन्यास घ्यायचा. तर मी त्याला म्हटलं की 2 मुलं आहेत, एक बायको आहे, त्यांच्यासाठी किती पैसे जमवून ठेवले? तो म्हणाला नाही त्यांचा मार्ग ते बघतील काय करायचं ते, मी कशाला काही करू. म्हटलं ही जबाबदारी तू करून ठेवली आहेस ना, लग्न केलंस, बायकोची जबाबदारी घेतलीस, मुलं झाली तुला, त्यांची जबाबदारी घेतलीस, पण ही जबाबदारी पूर्ण करण्याच्या दृष्टीने अशी काही एक रक्कम बँकेत ठेवून दे की त्यांना पुढे काही त्रास नाही होणार आणि तू घे संन्यास. आता अशी काही रक्कम ठेवून दे म्हणजे काय अमाऊंट माणूस समजू शकतो. बघा एक पुरेशी अमाऊंट आपण असं म्हणू की अजून 5 वर्ष आहेत, 10 वर्ष आहेत, त्या 10 वर्षामध्ये त्यांना कोणाच्याही पुढ्यात हात पसरायला लागणार नाही इतकी रक्कम बँकेत असेल ना तर पुढे मुलं मोठी होऊन आपल्या पायावर उभी राहतील. पण तुम्ही काहीच केलं नसेल तर ती बायको किती सफर होईल म्हणायला सोपं. आणि म्हणून ओशोने सुद्धा रजिशांना ओशो म्हणतात त्याचं कारण असं आहे ना की ओशन सारखं ज्ञान त्यांच्याकडे ओशो म्हणतात. ओशन काय नाही असं नाहीये, सगळ्या विषयाचं ज्ञान आहे. आणि या ज्ञानी व्यक्तीने सुद्धा असं सांगितलं एका स्टेजला की भगवी वस्त्र फेकून द्या आणि आता इथे थांबा. अध्यात्माच्या मी तुम्हाला अशा लेवलला आणून ठेवलेलं आहे की ही भगवी वस्त्र घालण्याची गरज नाहीये, तुम्हाला कुठे थांबायचंय हे आता अभ्यासा, अध्यात्मामध्ये जाऊन अभ्यासा. तर निसर्ग तुम्हाला सांगेल की इथल्या गोष्टी मला आता थांबवायच्या आहेत आणि ह्या गोष्टी मला पुढे न्यायच्या. भगवी वस्त्र घातल्यानंतर लोक वेगळ्या अँगलनी तुमच्याकडे बघतात पण ते किती काळ बघायला पाहिजे. म्हणून ओशोंचा संन्यास हा जो भाग असा होता ना की आपल्यासारखं कोणी जर गेलं त्यांच्याकडे तर ते संन्यासी हो सांगायचे पण आयुष्यभर संन्यास घे असं नाही सांगायचं. ते पिरियड द्यायचे त्याला, 3 आठवडे संन्यास घे, 3 महिने संन्यास घे, 3 वर्ष संन्यास घे, एक पर्टिक्युलर पिरियड. आणि या संन्यासाने काय करायचंय तर फक्त आणि फक्त साधना करायची आहे. त्याच्यामध्ये तो जातो आणि तो स्वतःला समजून घेतो की आता मला काय करायचंय, आता मला संन्यास सुद्धा इथे थांबवायचा आहे. हे जेव्हा माणसाच्या लक्षात येतं की मी कुठे थांबायचं त्यावेळेला बघा आयुष्य किती छान वाटायला लागतं. दगदग धावपळ माणसाच्या आयुष्यामध्ये आहेच आहे पण त्यातनच थोडासा वेळ काढून आपल्याला बघायचं आहे की मला कुठे थांबायचं आहे. आणि प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल जाणारा भाग आहे की कोणी कोणत्या क्षेत्रात आहे हा प्रश्न येतो, कोणी काय वयात आहे हा प्रश्न येतो. आणि या प्रत्येक गोष्टीमध्ये कुठेतरी मला थांबायचं आहे. पण मी असं सांगेन की पहिला अभ्यास सुरू करताना बोलायचं कुठे थांबायचं आहे हा अभ्यास करा. तो तुम्हाला भरपूर काही सांगून जाईल, भरपूर काही शिकवून जाईल. आणि जर तिथे तुम्ही थांबत गेलात तर तुमची एनर्जी वाचवत जाईल ज्यास विनाकारण खर्च होते. काही गरज नाही आहे त्या गोष्टींची पण आम्ही एनर्जी खर्च करतो. तर इथे
आता मी म्हणेन की मी पण बराच वेळ बोललोय, मला पण इथे थांबायला पाहिजे. पण सगळ्यांना असं सांगेन की प्रयत्न करायला हरकत नाही आणि जर प्रयत्न केलेत तर यश 100% मिळतं. त्यामुळे निश्चित प्रयत्न करा. सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. वा, खूप छान तऱ्हेने एक वेगळी कला तुम्ही सांगून दिली, कुठे थांबायचं. पण ते सांगत असताना एक शेवटचं वाक्य म्हणालात की मी खूप वेळ बोललो आणि मी पण थांबलो पाहिजे. पण सर सांगू, आम्हा प्रत्येकाची म्हणजे असंख्य वेळा तुम्ही लेक्चर्स घेतलेली आहेत आणि या असंख्य वेळा लेक्चर्स घेत असताना लोकांची प्रतिक्रिया कायम ही होती की 2 तास कधी निघून गेले कळलं नाही, सरांनी बोलत राहावं आणि आम्ही ते ऐकून घेत राहावं, ह्या तऱ्हेचं भावना होती. ही अनेकांची ते 2 तासाचं लेक्चर ऐकतात. मी तर तुमच्या बरोबर आज 16 वर्ष सातत्याने हे छान तऱ्हेने तुमचं लेक्चर ऐकते. पण मला प्रत्येक लेक्चर मधनं काहीतरी नवीन पॉइंट मिळतोच आणि असं वाटतं की सरांनी मार्गदर्शन देत राहावं आणि आम्ही ते घेत राहावं. ही भावना आमची कायमच राहणार आहे. तेव्हा बोलताना तुम्हाला थांबायचं नाहीये हे नक्की. म्हणजे हे अगदी आमच्या सगळ्यांची तीच डिमांड आहे. पण बाकी तुम्ही जे म्हणालात की खरंच आहे, आयुष्यामध्ये बोलणं काय किंवा आपला इंटरफेरन्स संसारातला काय, हा प्रत्येक ठिकाणी आपल्याला कुठे थांबायचं हे जर कळलं, ही जर कला आपल्याला अवगत झाली ना, तर आयुष्य जगणं सोपं होईल, आयुष्य जगणं आनंददायक होऊ शकेल. तर निश्चितपणे सर खूप ह्याचा फायदा होणार आहे. आम्ही प्रत्येक जण आजपासून प्रयत्न करणार आहोत की कशा तऱ्हेने कुठे थांबायचं याचा विचार आणि त्यावर पावलं टाकणं. नक्कीच सर. आता दर गुरुवारप्रमाणे सायं प्रार्थनेला सुरुवात करू. हो हो. आपण प्रत्येकाने आपल्या देवघरामध्ये छान निरंजन लावलं आहे, उदबत्ती लावली आहे, धूप घातला आहे. भक्तिमय प्रसन्न वातावरण तयार झालेलं आहे आणि या प्रसन्न वातावरणामध्ये नकळतपणे आम्ही त्या तेजाची प्रार्थना करतो आहोत. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धि विनाशाय आत्मबुद्धि प्रकाशाय दीपज्योती नमोस्तुते. संध्याकाळचा दिवा माझा लक्ष्मीचा एवा, माझा नमस्कार सर्व देवा. दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लागला देवापाशी, उजेड पडला तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवासी. जय जय रघुवीर समर्थ. आपण नेहमीप्रमाणे रामरक्षेला सुरुवात करतो आहोत. श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षा स्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीता रामचन्द्रो देवता अनुष्टुपछन्दः सीता शक्तिः श्रीमद् हनुमान कीलकम्. श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्र मंत्र जपे विनियोगः. अथ ध्यानं ध्यायेदाजानुबाहुं द्रुतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नभकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढ सीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमुर्जटां मण्डनं रामचन्द्रम्. इति ध्यानं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम्. एकैकमक्षरं पूसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं. जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूर्णधनुर्बाणं पाणिं नक्तं चरान्तकं. स्वलीलया जगद्रातुर्माविर्भूतं वचं विभुं
राम रक्षा पडेत प्राज्ञा पापग्नि सर्व कामदाम शिरो मे राघव पातु बालं दशरथात्मजा कौसल्ययो दृशो पातु विश्वामित्र प्रिय श्रुति ग्रानं पातु मकत्राता मुखं सौमित्रिवत्सला जिह्वा विद्यानिधि पातु कंठं भरतवन्दिता स्कंदो दिव्यायुध पातु भुजो भग्नेशकार्मुका करो सीतापति पातु हृदयं जामदग्नजित मध्यं पातु करध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रया सुग्रीवेश कणि पातु शक्तिनि हनुमत् प्रभु ऊरू रघुत्तम पातु रक्षक कुल विनाश कृत जारुनी सेतु कृत्पातु जंगे दशमुखांतका पादो विभीषण श्रीधः पातु रामोऽखिलं वपु एतां रामबलोपेतां रक्षाम्य सुकृती पडेत् सच्चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पाताल भूतल व्योमचारिण छद्मचारिण न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापे भुक्तिं मुक्तिं च विन्दति जगज्जयित्रेकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारे तस्य करस्था सर्वसिद्धया वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञ सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मामरा तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिका आराम कल्पवृक्षाणां विराम सकलापदाम् अभिराम श्रीलोकानां राम श्रीमान् सन प्रभु तरुणो रूप संपन्नो सुकुमारो महाबलो पुंडरीक विशालाक्षो चिरकृष्णाजिनांबरो फलमूलाशिनो दान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथः सहितो भ्रातरो राम लक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्मताम् रक्षक कुल निहंतारो त्रायेतां नो रघुत्तम आतसज धनुषा विषस्पृशा वक्षयाय शुभनिशुंग संगिनो रक्षणाय मम राम लक्ष्मणा भद्रता पति सदैव गच्छतां सन्नद्ध कवची खड्गी चाप बाणो धरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणा रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बलि काकुत्स्थ पुरुष पूर्ण कौसल्यो रघुत्तम वेदांत वेद यज्ञेश पुराण पुरुषोत्तम जानकी वल्लभ श्रीमान प्रमेय पराक्रम इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तं श्रद्धयान्वित अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामं दुर्वादल श्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यं न ते संसारिणो नरा रामं लक्ष्मणपुरजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणानवं गुणनिधि विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्संगं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचंद्र चरणो मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणो वचसा गृह्णामि श्रीरामचंद्र चरणो शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणो शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरण्यं प्रपद्ये मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरण्यं प्रपद्ये कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् वर्जनं भवबीजानां मर्जनं सुखसम्पदां
तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभियता निशाचरचमो रामाय तस्मै नमः रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलया सदा भवतु मे भो राम मामुद्धरम् राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्र संपूर्णं श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. रामरक्षा आपण म्हटली आहे आणि आता आपण आज पसायदान म्हणणार आहोत. मी अष्टीकर सरांना विनंती करते की त्यांनी पसायदानाला सुरुवात करावी. आता विश्वात्मके देवे येणे भाग्यज्ञे तोषावे तोषो निमज द्यावे पसायदान हे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरिताचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्ये पाहो जो जे वांछील तो तेला हो प्राणिजात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेट तू या भूता चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्दंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोय रे हो तू किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी भजिजो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी दृष्टादृष्ट विजय होआवेजी एत म्हणे श्री विश्वेश्वराव हा होईल दान पसाव येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. ओम पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम सहनाववतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. शांति शांति शांति. ईश्वराकडे आपण पसायदान मागितलेलं आहे. जो जे वांछील
तो ते लाभो. ईश्वर आपल्याला सगळ्यांनाच जे जे काही हवंय ते निश्चितपणे देणार आहे. मनोभावे आपण त्याची प्रार्थना करतो आहोत, भक्ती करतो आहोत, तर निश्चितपणे तो ते सगळं देणार आहेच. सर प्रत्येक गुरुवारी आपल्याला खूप छान मार्गदर्शन देत असतात. आज त्यांनी एक वेगळी कला आपल्याला शिकवली आहे. आपण ती आत्मसात करूया आणि आयुष्यामधला आनंद घेऊया. तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नवीन प्रश्नासह पुढच्या गुरुवारी आपण सरांना भेटणार आहोतच. धन्यवाद.